नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ई स्मार्ट डिजिटल प्लॅटफॉर्म या पोलीस भरती विशेष चालू घडामोडीमध्ये आपलं सर्वांचं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आजच्या चालू घडामध्ये विशेष असं आहे की आपण चालू घडामोडी प्लस मंत्रिमंडळाचे वाटप जे खातेवाटप झालेलं आहे ते कॅबिनेट प्लस राज्यमंत्री असे 43 मंत्रिपदाचं जे झालेलं आहे खातेवाटप ते पाहणार आहोत. स्पेशल महापोर्टल सिरीज तसेच स्पेशल पोलीस भरती सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, हे हमखास प्रश्न येणार आहेत पोलीस भरतीसाठी आणि येणाऱ्या सर्व महापरीक्षेच्या भरतीसाठी. चला तर मग पाहूया आजच्या चालू घडामोडी. मित्रांनो, जेव्हा चालू घडामोडी चालू करतो तेव्हा प्रथम येऊ शकते आपल्याला महाराष्ट्राच्या चित्ररथावर खुल्ली. मित्रांनो लक्षात घ्या, बंगाल तसेच महाराष्ट्रांनी ह्या वृत्तपत्राच्या अनुसार की आपण NRCला किंवा CABला म्हणजे सिटिझन अमेंडमेंट बिलला विरोध केल्या अनुषंगाने महाराष्ट्र 2018 रथरथाचा जे आतापर्यंत सन्मान मिळाल्यात आलेला आहे त्या दृष्टिकोनातून तसेच महाराष्ट्राच्या चित्ररथाला जो सन्मान मिळाला आहे अशाप्रमाणे त्यांनी बंगाल व महाराष्ट्राला चित्ररथाला परवानगी दिली नाही. आणि तसेच जे उत्तर आहे मित्रांनो केंद्राने दिलेले ते निळपटण्यासारखं आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे आणि तृणमूल काँग्रेस यांचे जे समन्वयक आहेत त्यांनी असे कमेंट्स दिले आहे की जोरदार विरोध केलेला आहे याच्या संदर्भात. तरी मित्रांनो, हे प्रश्न मी का घेतला, कारण करंट समागम आहे ते का तुम्हाला, त्याचे कारण असं आहे की जर महाराष्ट्राला जर मिळालं असतं तर तिथं स्वारस्य करण्याचं, तर आपल्याला आत्तापर्यंत सगळ्यात जास्त चित्ररथामध्ये विनर कॉम्पिटिशनमध्ये पहिला नंबर महाराष्ट्राचाच आलेला आहे. मित्रांनो, हे तुम्हाला माहीत नसेल तर माहिती करून घ्या. आणि हे क्वेश्चन एक्झामला सुद्धा आलेले आहेत, एक्झामला सुद्धा आलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्राला किंवा कुठल्या दोन राज्यांना नाकारलं आहे हा सुद्धा क्वेश्चन येऊ शकतो. त्यामुळे महाराष्ट्र चित्ररथावर फुल्ली असं एक टायटल घेतलेलं आहे. मित्रांनो समजते. नेक्स्ट का आहे मित्रांनो, सुनीता लाक्रा आंतरराष्ट्रीय हॉकीमधून निवृत्त. ज्या हॉकी संबंधित व्यक्तिमत्व आहे मित्रांनो सुनीता लाक्रा, आपल्याला परिषद असा विषय विचारू शकतात की सुनीता लाक्रा कशा संबंधित आहेत, ते हॉकी संबंधित आहेत. ते कशामुळे निवृत्ती घेतली, तर त्यांनी घेतला आहे गुडघ्याच्या दुखापतीने. 2018 झालेल्या आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतीय महिलांनी रौप्य पदक मिळवले होते. त्या सुनीता त्या संघाच्या सदस्य होत्या. यावर्षीच्या ऑलिम्पिकमध्ये खेळण्याचे तिचे स्वप्न होते, पण वारंवार होणाऱ्या दुखापतीचा स्वप्नपूर्ती करण्याचा अडथळे असल्यामुळे 28 सुनीताने सांगितले की आंतरराष्ट्रीय हॉकीमधून निवृत्त होण्याचा अंतिम निर्णय आज तिने घेतलेला आहे. मित्रांनो, ही सांगण्याचं कारण मित्रांनो, हे आंतरराष्ट्रीय लाक्रा जे नाव आहे मित्रांनो, ते नाव महापरीक्षेला किंवा महापोर्टलला येणाऱ्या आगामी पोलीस भरतीला आणि महापोर्टलच्या सगळ्या भरतीला 100% विचारणं लिहून घ्या मित्रांनो तुम्ही आता हे प्रश्न, त्यामुळे हे नाव लक्षात असू द्या. चला तर आता वळूया मंत्रिमंडळाचं. मंत्रिमंडळ सचिवालय जनसंपर्क कक्ष दिनांक 5 जानेवारी म्हणजे आत्ताच राज्य मंत्रिमंडळाचे खातेवाटप जाहीर. माननीय उद्धव ठाकरे यांनी खातेवाटप राज्यव्यापी भगतसिंग कोश्यारी यांनी मान्यता दिली असून मंत्री व राज्यमंत्री यांचे खातेवाटप प्रमाणे आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री माहिती सामान्य प्रशासन माहिती तंत्रज्ञान माहिती व जनसंपर्क विधी व न्याय व इतर कोणत्याही मंत्र्यांना नेमून न दिलेली खाती यांच्याकडे असतात. तसेच श्री अजित अनंतराव पवार हे उपमुख्यमंत्री व वित्त नियोजन. तसेच सुभाष राजाराम देसाई उद्योग खनिकर्म मराठी भाषा. अशोक शंकरराव चव्हाण सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक उपक्रम वगळून. श्री छगन चंद्रकांत भुजबळ अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण. तसेच दिलीप दत्तात्रय वळसे पाटील कामगार राज्य उत्पादन शुल्क. श्री जयंत राजाराम पाटील जलसंपदा व लाभक्षेत्र विकास. श्री नवाब मलिक मोहम्मद इस्लाम मलिक अल्पसंख्याक विकास व कौशल्य विकास. अनंत वसंतराव देशमुख हे गृह अतिशय महत्त्वाचं पद आहे मित्रांनो, हे त्यांना मिळालेलं आहे लक्षात येतं मित्रांनो. नंतर श्री विजय बाळासाहेब थोरात महसूल खाते. नंतर शिंगणे यांना अन्न औषध. अंकुश टोपे यांना सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण. श्री हसन मुश्रीफ यांना ग्रामविकास. नंतर श्री नितीन राऊत यांना ऊर्जा व श्रीमती वर्षा एकनाथ गायकवाडांना शालेय व डॉक्टर जितेंद्र सतीश आवाड्यांना गृहनिर्माण. तसेच श्री एकनाथ संभाजी शिंदे नगरविकास व सार्वजनिक बांधकाम व सार्वजनिक उपक्रम. श्री सुनील छत्रपाल केदार पशुसंवर्धन दुग्धविकास विकास किंवा क्रीडा व युवक कल्याण. श्री विजय वडेट्टीवार यांना इतर मागासवर्गीय सामाजिक शिक्षण व मुक्त जाती भटकाती खार जमीन विकास भूकंपांनी संवर्धन. नंतर श्री अमित विलासराव देशमुख वैद्यक शिक्षण सांस्कृतिक कार्य. श्री उदय रवींद्र सामंत उच्च व शिक्षण यांच्या दिलेलं आहे. तसेच दादाजी दगडु भुसे यांना सैनिक कल्याण. संजय धुलीचंद्र राठोड यांना मदत व पुनर्वसन. गुलाबराव रघुनाथ पाटील यांना पाणी पुरवठा. अॅडव्होकेट के सी पाडवे यांना आदिवासी. संदीपान आसाराम भुमरे यांना रोजगार हमी आणि फलोत्पादन. श्री बाळासाहेब उर्फ शामराव पांडुरंग पाटील यांना सहकार व पणन. तसेच अनिल दत्तात्रय परब यांना परिवहन आणि असलम रमजान अलिशेख यांना वस्त्रोद्योग आणि अॅडव्होकेट यशोमती ठाकूर यांना महिला व बालविकास. लक्षात घ्या मित्रांनो, हे अतिशय महत्त्वाचं खातं आहे महिला बालक. व शंकरराव यशवंतराव गडाख यांना मृद व जलसंधारण आणि धनंजय पंडितराव मुंडे यांना सामाजिक न्याय व विकास खातं मिळालेलं आहे मित्रांनो. नंतर आदित्य उर्फ ठाकरे यांना पर्यटन पर्यावरण आणि राज्य शिष्टाचार.
आत्ता हे झाले कॅबिनेट मिनिस्टर मित्रांनो, 33 कॅबिनेट मिनिस्टर झाले. आणि कॅबिनेट मिनिस्टर हे अतिशय उच्च दर्जाचे असतात. राज्यकमी त्यांना मदतीला आणि असिस्ट करायला सुप्रीम चीफ सेक्रेटरी प्लस राज्यमंत्री हे असिस्ट करत असतात. आणि त्या राज्यमंत्री जे 10 आहेत त्यांची लिस्ट पाहून पाहूया आपण. राज्यमंत्री आहेत श्री अब्दुल नबी सत्तार, महसूल, ग्रामविकास, बंदर, खार, जमिनी विकास व विशेष सहाय्य. श्री सतेश उर्फ बंटी पाटील हे गृह, शहरी, गृहनिर्माण, परिवहन, माहिती तंत्रज्ञान, संसदीय कार्य, माजी सैनिक कल्याण. श्री शंभूराज शिवाजीराव देसाई, गृह, वित्त, नियोजन, राज्य उत्पादन शुल्क, कौशल्य विकास व उद्योजकता व पणन खाते यांच्याकडे आहे. नंतर आहे मित्रांनो ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू, यांना जलसंपदा, लाभक्षेत्र विकास, शालेय शिक्षण, महिला व बालविकास, इतर मागासवर्ग, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागासवर्ग प्रवर्ग आणि कामगार अशा प्रकारे त्यांचं खातावाटप आहे. नंतर मित्रांनो श्री दत्तात्रय विठोबा भरणे यांना सार्वजनिक बांधकाम, मृद व जलसंधारण, वने, पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास आणि सामान्य प्रशासन. तसेच डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम, सहकार, कृषी, सामाजिक न्याय, अन्नपुरवठा व ग्राहक संरक्षण हे खातं त्यांना दिलेलं मित्रांनो. नंतर राजचंद्र पाटील यड्रावार यांना सार्वजनिक आरोग्य, वैद्यकीय शिक्षण, अन्न, औषध प्रशासन, वस्त्रोद्योग आणि सांस्कृतिक कार्य ह्या अतिशय महत्त्वाचं खातं आहे मॅडम हे मित्र. श्री संजय बाबूराव बनसोडे पर्यावरण, पाणीपुरवठा व स्वच्छता, सार्वजनिक बांधकाम, रोजगार हमी, भूकंप, पुनर्वसन, संसदीय कार्य असे खाते दिलेले आहेत. तसेच श्री प्राजक्ता प्रसादराव तनपुरे नगरविकास, ऊर्जा, आदिवासी विकास, उच्च व तंत्रशिक्षण, आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन. श्रीमती आदिती सुनील तटकरे उद्योग, खनिकर्म, पर्यटन, फलोत्पादन, क्रीडा आणि राज्यशिष्टा आणि माहिती संपर्क. मित्रांनो लक्षात घ्या अतिशय महत्त्वाची ही माहिती दिलेली आहे आपण आत्तापर्यंत झाली खाटे वाटप. मित्रांनो आता होणाऱ्या आगामी स्पेशल महापोर्टल सीरीजच्या आणि स्पेशल पोलीस भरतीच्या दोन्ही परीक्षेसाठी आम्ही स्पेशल पुस्तकंच आणलेली आहेत मित्रांनो लक्षात येते. महाराष्ट्रातील एकमेव सिद्धेश्वर ठाळपे सरांची जम्बो सिरीज, लक्षात येते जम्बो सिरीज भारती प्रकाशनची, याचा स्क्रीनशॉट जरी घेऊन गेला तुम्ही आणि कुठल्याही रिटेल दुकानाकडे हे दाखवलं तरी मित्रांनो तुम्हाला याची सिरीज मिळून जाईल. तसं कोणाला काही अडचणी असल्या तर खाली नंबरवर कॉन्टॅक्ट करा. स्पेशल हार्डबुक सिरीज आहेत मित्रांनो आणि तुम्हाला जर पोलीस भरतीमध्ये तुमची पोस्ट पक्की करायची असली या पुस्तकाशिवाय पर्याय नाही मित्रांनो. मी ॲडव्हर्टाईज करतो आहे म्हणून नाही मित्रांनो, एकदा वापरा आणि मगच तुम्ही खात्री करा. स्पेशल महापोर्टल सिरीजची स्पेशल पुस्तके आहेत मित्रांनो, एकदा पहा आणि स्वतः स्वतः खात्री करा. ओके, भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तसं ई स्मार्ट स्टडीचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.